नमस्ते. आज मी पाणीपुरी बनवते आहे, म्हणजे स्पेशल माणसांसाठी. आणि ते तुम्हाला मी साहित्य म्हणजे नेहमी पाणीपुरी बनवलेली आहे तशी, पण तरी पण मी तुम्हाला साहित्य दाखवते. आज हे सफेद वाटाणे घेतले अर्धा किलो. हा, ते आपण रात्रभर भिजत ठेवले होते. रात्रभर भिजत ठेवायचे. सकाळी आता आपल्याला रात्री बनवायची असेल ना संध्याकाळी, तर सकाळी भिजत ठेवायचे. ओके. असे भिजत ठेवलेले. कोथिंबीर घेतले, पुदिना, हिरवी मिरची, लसूण, चिंच, आलं, खजूर आणि अर्धा चमचा जिरं आणि त्याच्यासाठी हे गुळ. आता मी पहिलं काय करते, हे वाटाणे आहेत ना कुकरला शिजायला लावते. चालेल. मग चांगले 7-8 शिट्या करून घ्यायची. हा, आता अर्धा किलो आहेत ना ते? हा, अर्धा किलो वाटाणे. तर त्याला पाणी किती लागतं? वाटाण्याच्या वर भरपूर पाणी ठेवायचं. ओके. आणि शिट्या किती बोललीस? 7-8 शिट्या करायची. म्हणजे ते रगडा टाईप शिजायला पाहिजे वाटाणे चांगले. हो, चालेल. आणि इथे आम्ही बघा कोथिंबीर साफ करून धुवून घेतलेली, आपला पुदिना पण साफ करून धुवून घेतलेला आहे, मिरची पण वरचे डेट काढलेले आहेत. इकडे आपण हे बिया काढले खजूर, आणि खजूर पाव किलो आहे. आळा आपला एवढा आहे बघा, आणि चिंच पण आपला पाव किलोच आहे, त्याचे पण बिया काढलेले आहेत. आणि लसणाचे पाकळे आहेत ना, ते पण सोडून घेतलेले आहेत. आणि आपण हे सगळं साहित्य आहे ना अंदाजाने जेवढं आपल्याला करायचं असेल ना तसं हे प्रत्येक सामान असं मोजून मापून घ्यायची गरज नाही. आपण थोडं थोडं सगळं साहित्य सारखं घ्यायचं. हो, पण थोडी त्याच्यात मिरची कमी घ्यायची. ते मी हळद टाकते रगड्यासाठी. आपल्या ह्याच्यात फक्त हळद टाकायची आणि मीठ टाकायचं. सोनू मधलं मीठ. आता इकडे हे सिटी होईपर्यंत आपण इकडे हे सुद्धा करू शकतो ना? हा, हे शिट्या होईपर्यंत आपण ते वाटून घ्यायचं. नाही तर हे आपण घरात बनवायचं असतो ना तेव्हा हे आपण रगडा पहिला शिजून घेतला तरी चालतो. वाटाणे आज स्पेशल माणसांसाठी पाणीपुरी आहे. मी आता मिक्स पाणी बनवते. गोड आणि तिखट वेगळं वेगळं नाही बनवत आहे, सगळं सारखं करते. बाहेरच्या पाणीपुरीमध्ये हे सर्व असतं, पण काय काय मिसिंग असतं माहितीये का? खजूर आणि हे एकदम कमी गुळाचेच पाणी असेल ना मम्मी? ते लसूण नसते, खजूर नसतं, आलं कमी असतो. हा, हे दोन तर मिसिंग असतं त्यांचं. आणि हे कोथिंबीर, पुदिना आणि हे तिखट पाणी पाहिजे, तर हे 3 वस्तू. पाणीपुरी नावासाठी ऍक्च्युली हे बघा पूर्ण हेल्दीच गोष्ट आपल्या पोटात जाते है ना. आपण घरात आला, लसूण, खजूर, चिंच, आपलं गुळ ह्याच्यात है ना. आणि सर्दी खोकला होत नाही. हो, त्याच्यासाठी घरात बनवायची. पुदिना केवढा जातो ना पोटात. पुदिना, कोथिंबीर याचं आपल्याला तिखट पाणी बनवायचं. वेगळं बनवायचं असेल तर एकदम पाण्यासारखं पातळ. आता बनव. आणि हे गोड. आता हे आपल्याला वाटायचं आहे. सगळं वाटून घेते आणि दाखवते सर्व ना. चालेल. इथे आपण पुदिनाच घेतलाय ना फक्त? हा, पुदिना पहिला वाटून घेते. थोडस पाणी टाकलेलं आपण. आता परत करूया. बघा हे पुदिना झालंय ना पूर्ण. आता त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर पाणी टाकलं नव्हतं तेव्हा फिरत नव्हतं ना ते. हा, म्हणजे कसं माहितीये, आपण पानामध्ये पाणी टाकलं असं तर पाणी सगळं बाहेर येतो भांड्यामध्ये. बरोबर आहे. चला आता वाटून घेऊया हे वाला. इथे कोथिंबीर आणि आपलं पुदिना. कोथिंबीर झाली. आता मिरची टाकते. इथे कोथिंबीर, पुदिना आणि मिरची हे 3 साहित्य वाटून झालेलं आहे. हे आपण टाकलेलं आहे आलं आणि आपले लसूण. एक मिरची राहिला होता, ते पण टाकते. लसणाचे खूप सर्व पाकले आहेत ना. लसूण भरपूर घ्यायचा. भरपूर ना. हे आपण वाटून वाटताना पहिला असं सुकं वाटायचं, पाणी न टाकता. नंतर पाणी टाकायचं लागलं तर. पाणी टाकायचं. आता पाणी ना. आता पाणी टाकायचं थोडं. आलं, लसूण. आलं लसणाची पेस्ट झाली ना मग. आता हे 5 सर्व साहित्याचं मिश्रण आहे बरोबर. चिंच 6th आयटम. चिंच पहिले साफ करून घ्यायचे चांगली. आणि ह्याच्यातलं बिया काढायला तर खडबड व्हायचं सर्व. खजूर मध्ये आणि चिंचेमध्ये. खायचे का गाजर आणि खजूर. 7th आयटम. थोडा खजूर टाकलाय त्याच्यामध्ये. ते नंतर बाकीचं नंतर ना. 750 व्होल्टेज. थोडा थोडा पाणी टाकत आहे ना, याची पेस्ट तयार करायची. खजूर आणि चिंच जरा कसं घट्ट ना पेस्ट होते. आता खजूरच टाकते. खजूरच थोडासा राहिलेला आहे ना. आणि इकडे आपलं गुळ टाकायचं आहे ना. खजूर वाटून झालाय. अजून एक टिप दे त्यांना. आता हा खजूर थोडा होता ना,
तर मी हा खाली खजूरच वाटला बरोबर, त्याच्यामध्ये गुळ नाही टाकला. गुळ टाकला असता तो लगेच पातळ झाला असता. खजूर वाटायला जरा प्रॉब्लेम होतो, जाड असतो ना तो, म्हणून पहिला खजूर वाटून घ्यायचा. म्हणजे गुळ सेपरेट वाटून घ्यायचं आपण. हे टिप लक्षात ठेव. नाही तर मी काय केलं असं जागा आहे म्हणून त्याच्यात गुळ टाकला असतं त्याच्यात, पण गुळाला पण परत लावायला लागला असतो. हो. याच्यात पण पाणी टाकायचं आपल्याला. आता मी पाणीपुरी बनवून दाखवते काजलला. आली की काजल बनवेल. मग आता का तिचा आत्मा उभा आहे का बाजूला तुझ्या? ना आता आली की म्हणजे लग्न होऊन आली की. अच्छा, गुळ लगेच होतो ना आपला. गुळाचं आता पाणी तयार. सगळं पाणी तयार झालं. रवडाची शेती पण वाजवली. इथे बघा आपलं पूर्ण आठ साहित्य आपण याच्यात टाकलेलं आहे ना. हो, आता मिक्स कर बघ कसं दिसेल. अरे वा, आईस्क्रीम वाटत आईस्क्रीम. रगडा. आता कलर माणसानं वाटेल हा तिक्का पाणी नाही, हा मिक्स पाणी. मिक्स पाणी. पाणीपुरी वाल्याला टेन्शन नाही, डायरेक्ट एकदा खाऊन बघा अशी रेसिपी, म्हणजे खट्टा मिठा. आणि त्याच्यामध्ये आपण किती साहित्य आहे आपलं. हो मस्त, सगळं घरगुती साहित्य आहे. आता आपल्या पाण्याला उकळी आली आहे. आता त्याच्यामध्ये हा मसाला ओतायचा आणि ढवळायचा. तिथे 2च बिल्डिंग खातील. काय बोलली ही? हे म्हणते आपल्या बिल्डिंगला एवढं पाणी होईल. इकडे आपल्याकडे 2 बिल्डिंग. आपली 2 मजबूत बिल्डिंग आहे, ही एक बिल्डिंग आणि कॅमेरा पकडणार एक बिल्डिंग. इथे बघा पाणी केवढं झालंय ना. त्या जेवढं आपलं होतं ते थिकनेस, त्याचं 2.5 प्रपोर्शन पाणी घ्यायचं, बरोबर ना मम्मी? 2.5 प्रमाणात पाणी घ्यायचं, बरोबर. आता याला किती वेळ मम्मी? आता याला जरा उकळी यायला द्यायची, पण आता चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. हा, म्हणजे पाणी आपलं झालं ना. मग पाणी झालं, मीठ टाकलं, त्याला जरा उकळी आली की नाही मग आपलं पाणी झालं. उकळी आल्यावर मीठ टाकायचं काय? नाही, आता मीठ टाकून घेते. हा चालेल, टाक. आता इथे गॅस बंद करते. आपले किती 8 शिट्या झाले? 8 शिट्या होऊन मी बारीक गॅस करून ठेवलाय. आता चवीपुरतं मीठ टाकायचं आणि चाकून बघायचं बरोबर आहे का. आता मी रगड्याला थोडा तडका देते. थोडासा 1 चमचा तेल टाकायचा, जास्त नाही. आपले पाणी पण होतोय ना. पाणी झालेलं आहे आपला. गॅस बंद करूया. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरा. आता गॅस बारीक करायचा आणि हे त्याच्या फोडणी दिली. तर आता किती वेळ असा ठेवायचा आपल्याला रगडा? आता थोडा घ्यायचा, आटवून घ्यायचा तो. थोडा जरा सुका व्हायला पाहिजे. जो जरा जास्त पाणी आहे त्याच्यात तो जरा जरा आपले वाटाणे कसे अख्खे असतात ना, मध्ये मध्ये राहिलेले, असे जरा मॅश करायचे. जास्त नाही, थोडेसे मॅश करायचे. चल आता रगडा पण रेडी झाले, पाणी पण रेडी झालं, पुऱ्या पण आणलेल्या आहेत. तर आपण खाऊया आता इथे बघा आपले सर्व पाणीपुरी, रगडा, पाणी सर्व रेडी आहे. पुऱ्या पण आम्ही बघा फोडून ठेवलेल्या आहेत. आणि पुऱ्याचा आम्ही रेडीमेड पॅकेट आणला होता असा, है ना. आमच्याकडे 50 रुपीजला 100 पुऱ्या मिळतात ते. आता इकडे बघा काजल रगडा भरते. चला, गरम झालाय. चला आता आपलं पाणी ओतूया. सर्वांकडे प्लेट रेडी आहेत. आता सर्व आपल्याला टेस्टिंग करून सांगतील. आणि तरी टाकू द्या आधी. पाणी डायरेक्ट त्या ह्याच्याने टाकायचं. ते टाकतील, तू टेस्ट कर. चालेल, डायरेक्टच ना. तिखट नाही ना. चला हे घ्या, तुम्ही खायला घ्या. काजलचा नंतर होईल. फॅन लावा, फॅन लावा त्याला. फॅन लावलेला आहे, जरा फॅनचा आवाज येणार आहे. इकडे पाणीपुरी झालेली आहे खाऊन. आता मी तुम्हाला खाऊन दाखवतो. 1 मिनिटात मी किती खाऊन दाखवतो ते रेडी बघूया, ठीक आहे. लग्नापर्यंत कोणाला सर्दी, खोकला, ताप काहीच होणार नाही. तुम्ही शेव नाही टाकली बाई, शेव घ्या. इकडे जर प्लेट जर पुढे सर्वांनी टेस्ट केलेली आहे. आणि जरा बघूया, एक चॅलेंज लावूया आपण सर्वांनी की 1 मिनिटात किती खाऊ शकतो आपण. तुम्ही खावा.
मी 8 पुऱ्या खाल्लेल्या आहे आता 2 नाही टायमर कसा लावणार पप्पू? टायमर एका खाली आहे. दोघांचं कसं समजेल? दोघांचं समजेल ना, काय नाही. तिला पण ते पुरे आहेत भरलेले था. आता इकडे 1 मिनिट मी लावतो. 3, 2, 1 स्टार्ट. हळू 1 मिनिटात किती पुऱ्या खाणार ते दाखवतोय. 1 मिनिटात पुऱ्या किती खायचे? हे इथे मी परत 7 पुऱ्या रेडी ठेवलेले आहेत. 1 मिनिटात 11 पुऱ्या खाल्लेल्या आहेत. अरे वा. टाळ्या. ते पण एवढे पण हे करून नाही की खाऊन पचून म्हणजे एवढा. हे चावून खाल्ले. कोण कोण काय करतात, खातात आणि अर्ध पाळतात. माझं बघा काय पाळलेलं नाही. हा. ठीक आहे, आता काजल. खाण्यासारखे आहेत. काजल मी आतापर्यंत 10 पुऱ्या खाल्लेल्या आहेत. तुम्ही दहा खाल्ले खाल्ले? तुम्ही? हा, आता 1 मिनिटात मी 11 खाल्लेले आहेत. जर काजलने 11 खाल्ले तर ड्रॉ होणार, 12 खाल्ले तर जिंकणार. सॉरी. मग 2, 1 अँड गो. जवळ घे. चला, व्हेरी गुड. बघूया कोण जिंकतं, पप्पू काय काजल? पप्पूने 11 पुऱ्या खाल्लेल्या आहेत आतापर्यंत. नुसता पाणी पिवा. आईने 10 पुऱ्या खाल्लेल्या आहेत. आणि आम्ही भैयाकडे पाणी मागितलेलं आहे. पाणी मस्त झालं एकदम. इथे पुरीवाले भैया कोण आहे? काय भैया नाही आहे? मम्मी ती मला नाही वाटत ती खाऊ शकते. त्यातले 3 भाईला देऊन टाक. थांब 14 आहे ना. हा, 14 1 मिनिट वेट करूया. तुझे झालेले आहे बरोबर अर्धा मिनिट संपलंय तुझा. इकडे बघा 28, 29, 30. आपण चिटिंग नाही करायची, जेवढे आहे नाही तेवढे. करायची, बरोबर खायचं. 12 खाल्ले पाहिजे. तुला 1000 रुपयाचं बक्षीस शुभांगी कीर कडून. हसायचं नाही, हसू नका, हसू नका, हसू नका. खावा, कारण ठसका नाही गेला पाहिजे अशा गोष्टीमध्ये. तुम्ही घरी असं ट्राय करू नका. हसून तर गर्दीत करू नका. हसायचं नाही. अरे तू खा ना, ती तुझ्या प्लेट मध्ये संपव ना. प्लेट मधलं तू काय बघते? खा लवकर. हे काय मम्मी हे तू काय करते? मला वाटलं ती इथे पाणी मागते. हे खा. संपला टाइम. संपला? 8 खाल्ले ते. हा मग माझ्याकडून तुला हे पाणी बक्षीस. हे काढू पण तुमचं पाणी काय. हा, तर काजलने 8 पुऱ्या खाल्लेल्या आहेत 1 मिनिटात आणि मी 11 पुऱ्या खाल्लेल्या आहेत. हा. मी लास्टला खाणार आता, लास्टला. माझा गेम लास्टला आता. भाई तुम्ही किती खाल्ले आतापर्यंत? 9. तू बोलली होती ना मम्मी पुरीचं पॅकेट कशाला नको, अजून नको. होय. तो पॅकेट संपला बा इकडे. हा, एक संपला. कारण इकडे कसं आमचा हवेतला कॅमेरामॅन जरा घरी गेलेला आहे त्यांच्या. हवेतला कॅमेरा पण नाही आहे इकडे. हा, नाही तर त्यांनी पकडला असता तर मी प्रॉब्लेम झालाय आम्हाला. कॅमेरा पण हँडल केले पाहिजे ना. हा, घेऊन गेला. आता एक काम करा मम्मी, पहिलं भाईला देऊन टाका. भाई बघ वेटिंग वर आहेत. वेटिंग वर आहे तुम्ही. हा, मग भाई तुमची प्लेट द्या पुढे भाई. कारण आता अजून तुम्हाला पाकिट दाखवतो बघा. आमच्याकडे आणलेलं आहे पाकिट इकडे आहे. हे बघा, हे पाकिट आहे. आणि इकडे आपल्याकडे रगडा पण आहे बघा. इकडे उरलेला अजून एवढा रगडा आहे. आणि आपला अजून एवढा पाणी आहे बघा. खूप पाणी आणि खूप रगडा आहे आपल्याकडे अजून. आता इथे परत 12 पुरे घेतलेले आहेत. लावू काय नको खाय आता नको कॉम्पिटिशन नको. आता आरामात खाऊया. आता आरामात खा. भाईला 4 दे मी. ते भाई 15 झाले तुमचे. अजून 5 घेता काय नको. 5 दिले की परत बोलेल अजून 5 घेता काय? काल तुझे किती झाले? मम्मीने 14, 15, 16, 17, 18, 19, 20. कशी काय 14 ते आणि हे आताचे. 30 खाल्ले की 5,000 रुपये 30 ना मला. पुऱ्या खाल्ले की इथे 5,000चं बक्षीस येणार आहे. येस. एक मिनिट, मी आधी 8 खाल्ले ना, हम्म. नंतर मी नाही खाल्ले ना, नंतर आता हे खाते ना. एकदा पाणीपुरी बनवली ना की 2 दिवस पप्पू आणि ताई खात राहायची. झोपेतून उठून सुद्धा ते खायची. 15, 12 तू किती? 6 माझे 18 झाले, ते 14 आणि हे 6. प्लेटिंग होण्याची गरज नाही. घरात अशी मस्त पाणीपुरी बनवायची, एन्जॉय करायचा. मस्त फॅमिलीमध्ये आहे ना, मस्त जेवढं पाहिजे तेवढं खायचे. बघा, ज्यांना पाणी डाऊट वाटत होता तेच पाणी घेऊन पितात. घेऊन पिताना ज्याला तिखट लागत होतं ते पण आपले काका घेऊन पाणी पित होते बशीत घेऊन. आपल्याला गुळ थोडं कमी वाटलं ना, गुळ थोडं जास्त घ्या. ही जर रेसिपी तुम्ही बघून कराल तर गुळ वाढवा. चांगले ते टेकर यायला लागलेले आहे. म्हणजे यांनी जास्त पाणी पिलेलं आहे. आम्ही पिलं आहे पाणी. 40 झाले ना. 40 रुपये एक प्लेट असते बघा बाहेर. आणि पाणीपुरी म्हटली तर 30-35 तर असेलच ना. 15 रुपये, 10, 15 रुपये, 20 रुपये जशी तिकडे जसं जसं तुम्ही घेल तसं. हा. पण हे घरचं हेल्दी असं काही बोलला तरी. तिकडचं मेन म्हणजे तिकडचं पाणी असतं ते गॅलनचं पाणी का ड्रमचं पाणी असतं ते. येस.
ते काही असू दे पण ते हे असं सगळं साहित्य वापरलं ना सजे आपण आता इथे वापरलेलं आहे. भैया वही पानी बाहर लोगों को इतना मीठा लगता है बरोबर. के बाबा लोग तो 500 भी देने को तैयार है हा. और खाने को तैयार है. अशी मस्त झाली. तुम्ही पण बनवा आणि आरामात खा, काही घाई करू नका. घाई नाही करायची जसं आता आम्ही घाई केली का आपला कॅमेरा समोर आहे म्हणून घाई केली आहे. संध्याकाळी आणि आरामात जाणार. बसून खायचो. आणि जर जर कोण चांगला असेल जो घाई गडबड नाही करत असतील, बाकी ना म्हणजे यंग किंवा जे करू शकतात, तर 1 मिनिटाचं चॅलेंज लावून बघा. 1 मिनिटात ना मला वाटतं 10च्या वरती खाणं म्हणजे चांगलीच गोष्ट, 10च्या खाली खाणं म्हणजे तुम्ही स्लो खाताय, 15 खाल्लं म्हणजे तुम्ही बेस्ट आहे. हाय शाबास. वॉन्ड्री पार. हा, आणि 20 खाल्ले म्हणजे तर माझा सलाम हाय तुम्हाला. शाबास. शिक्षण मारा. एक मिनिटात. मी खाल्ले 11, अजून एक चॅलेंज दिले समजा 12 किंवा 13, मला असं माहिती पडते तेवढं, त्याच्याशी जास्त नाही म्हणून. काजलने खाल्लेला 8. 20 नाही, एका मिनिटात. हो. हा. आणि अशी नंतर मी टोटल 20 खाल्ले. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवा. बाय. पाणीपुरी खायची असेल तर इकडे या. आम्ही बनवतो. संपलं. अजून आहे कितीतरी आहे. हो, आमच्याकडे एक पिशवी राहिली आहे बघा. एक पाकिट आहे अजूनपर्यंत. मम्मी अजून एक पॅकेट आहे घरी. अजून एक हाच आहे. हाच हाच आहे. आहे, दोन. दोनच आणले होते. दोनच आणले होते. बरोबर. हा बघा, एक संपलाय, हा संपलाय आणि हे एवढे उरले. हा. हे आता अर्ध्या तासाने समजा 1-1.5 तासांनी हे परत संपलं. उद्यापर्यंत संपून जाते. हे संपूर्ण सर्व आहे. हे लपून लपून सगळे खाऊन टाकते. जर जवळपास 7 असतील तर येतील ना. हळूहळू आता फ्रीज उघडणार आहे रात्री पाणीचा आणि सगळे संपून जाणार आहे हाय उद्यापर्यंत. शाबास.